असे काही आरोप प्रत्यारोप पुन्हा या निवडणुकीच्या दरम्यान होतील. अतुलजी, आपण पण ह्याची काळजी घेतली पाहिजे. आपण वरिष्ठांशी बोला. अशा पद्धतीने कुठेही भाजपच्या कार्यकर्त्यांवरती जर का भविष्यामध्ये विनाकारण आरोप होणार असतील किंवा त्यांच्यावरती काही ॲलिगेशन होता कामा नये, हे आपण माननीय पद्धतीशी बोला. कारण ही भावना तीव्र सगळ्यांची आहे की बोललो नसतो तरी मनात खटक राहिली असती. त्यामुळे आम्ही कुणाच्या वाटेस गेलेलो नाही आहोत. मागे एवढे त्यांनी 3, 4, 5 दिवस सातत्याने मुलाखती दिल्या, आम्ही बोललो नाही आहोत. पण ज्यावेळेला त्यांनी वैयक्तिक टीकेला दाखवली भाजप पार्टी म्हणून सुरुवात केली, त्यावेळेला चहा किटली गरम हे सगळं एकदा दाखवलं असा कार्यकर्त्यांनी चंग मांडला. आणि त्याच्यानंतर आज हा कार्यक्रम सगळ्यांसमोर येतोय. माझा आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, याच्यानंतर आपण सर्वांनी महायुतीमध्ये असलेले भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादी, शिवसेना, रासपा, RPI जे आपल्याबरोबर घटक पक्ष आहेत, त्या प्रत्येक घटक पक्षाबरोबर आपण प्रत्येक गावागावात वाडी जाऊन 100%